आणि मग तो नारळाचा रस असा पिळून पिळून काढायचा आणि फडक्यामध्ये ठेवून पिळायचा। फडक्यामध्ये ठेवून पिळला ना तर रस चांगला येतो। नमस्कार, वैद्यसुविनय नारळाचा रस कसा काढायचा हे अजूनही काही जणांना माहीत नाही आहे। नारळ आधी पहिल्यांदा खोवून घ्यायचा किंवा नारळाचे तुकडे करायचे, भकल ज्याला म्हणतात। करवंटी काढून टाकून त्याचे तुकडे विकतही मिळतात शहरांमध्ये, ते तुकडे घेतले तरी चालतात। नारळ खोवण्याची एक पद्धत आहे। विळीवर सुद्धा नारळाची खोवणी असते, त्या खोवणीला व्यवस्थित हाताने खरवडता येतं। काळा भाग सुद्धा आमच्याकडे कोकणामध्ये चालत नाही। काळा भाग जो चिकटलेला असतो ना नारळाच्या बाहेरच्या बाजूला, तो सुद्धा आम्ही वेगळा ठेवून त्याची चटणी करायची। आणि नारळाचा रस जर काढायचा असेल, दूध जर काढायचं असेल, फक्त प्युअर पांढऱ्या रंगाचाच नारळ घ्यायचा, तर रसाला एक वेगळी चमक येत असते। हे ओरिजिनल रस जे काढतात ना त्यांना माहिती असतं। त्यामुळे काळा भाग या रसामध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची आणि असा तो नारळ खोवायचा आणि खोवलेला नारळ मिक्सरमध्ये टाकून वाटलात तरी चालेल, घाटण्यामध्ये घोटलात तरी चालेल, पाट्यावर वंट्यावर वाटलात तरी चालेल आणि त्याच्यावर चांगला मुरडायचा त्याला। आणि असा मिक्सरमधनं आलासुद्धा त्याला चाळणीवर घ्यायचा आणि चांगला असा मुरडायचा, थोडंसं पाणी घालायचं, पुन्हा मुरडायचा आणि पुन्हा जो काही सुका गोळा चटणीचा राहिलेला असेल, नारळाचा चव ज्याला म्हणतात, पुन्हा त्याच्यात पाणी घालायचं, पुन्हा वाटायचं आणि पुन्हा पिळून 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 रस काढायचा। तो ऊसाच्या चरख्यामध्ये ऊस घालून त्याचा रस पिळून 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 जसा काढतात तसा शेवटचं पांढरं पाणी यायचं बंद होईपर्यंत रस काढायचा। पण रस पातळ होईल एवढं पाणी मात्र घालायचं नाही। मग हा जो नारळाचा रस आहे हा आम्ही मल्टीपर्पज वापरतो। नारळाची सोलकढी करण्यासाठी चालतो, त्याला गूळ लावून शेवयांबरोबर किंवा घावनांबरोबर वापरला तरी चालतो, किंवा आमटीमध्ये एक सारण म्हणून सुद्धा वापरू शकतो, भेलण म्हणून सुद्धा वापरू शकतो, किंवा खरवस जर तयार करायचा असेल तर दुधाच्या ऐवजी हा नारळाचा रस सुद्धा कोकणात वापरला जातो। अप्रतिम होतो। तुम्ही नारळाचा रस कधी चहा आणि कॉफीमध्ये घालून बघितलाय? घालून बघा, गाळायचा आणि मग घालायचा। गाळल्यानंतर काय होतं, त्याच्यातले जे तुकडे तुकडे असतात ना, पार्टिकल्स, फायबर्सचे, हे जरा वेगळे राहतात, त्यामुळे चव वाढायला मदत होत असते। आता जे मिळतंय दूध, गाईचं नावाने, म्हशीच्या नावाने, ते दूध असेल की नाही इथपासून मला शंका आहे। मग काय करायचं, नारळाचा रस तयार विकत मिळतो तो आणायचा नाही, आपण घरात तयार करायचा। एक वेळ तो फ्रीजमध्ये ठेवला तरी चालतो, फ्रीजमधला आपणच आपल्या घरातला वापरला तरी चालतो। बाहेरचा विकतचा आणि 4 महिन्यापूर्वी ठेवलेला जर नारळाचा रस अगदी टेट्रापॅकमधला असला तरी मी नको म्हणून सांगेन, कारण शेवटी ताजं आणि तुम्ही फ्रेश जेवढं वापराल तेवढं ते अधिक चांगलं। फ्रीजमधल्या संस्कारांचं अन्न खाऊ नये असं आयुर्वेद सांगतो। नारळाचा रस काढण्यासाठी आणखीन एक पद्धत आहे, ती म्हणजे घाटण्याची पद्धत। दक्षिण भारतामध्येही वापरले जातो। नारळ असा ठेवायचा, मध्ये असा एक घाटणा असतो, मध्ये त्याला खड्डा असतो आणि त्याच्यावर एक मोठा दगड असतो आणि तो असा गोलगोल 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 फिरवत राहायचा। वाटप करण्यासाठी सुद्धा किंवा नारळाचा रस काढण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो। आणि मग त्या खड्ड्यातला सगळा असा चटणी झालेली असते, ही अशी ओथळून घेणं ही सुद्धा कला असते, बोटांची नजाकत असते। ह्याला कुठेही कॉकबिक बसवायची आवश्यकता नाही हां, ती त्याच पद्धतीने घेतला पाहिजे। आणि मग तो नारळाचा रस असा पिळून पिळून काढायचा आणि फडक्यामध्ये ठेवून पिळायचा। फडक्यामध्ये ठेवून पिळला ना तर रस चांगला येतो। तुम्ही गाळण्यातनं किंवा चाळणीतनं गाळण्याचा प्रयत्न केलात तर तो तेवढ्या प्रमाणात दाबला जात नाही। फडक्यात ठेवून जर पिळलात आणि असा छान पनीर लावताना कसं लावतो त्या पद्धतीत त्याला पिळायचा, किंवा चक्का लावताना कसं त्या पंचामध्ये ठेवून ते घट बसतात तसं ठेवून द्यायचं। अशा पद्धतीने नारळाचा रस काढायचा आणि तो ठेवून द्यायचा। नारळाचा रस काढून झाल्यानंतर तो फ्रीजमध्ये जर ठेवला तर त्याच्यावर एक थिक पेस्ट तयार होते, क्रीम म्हणूया आपण त्याला नारळाचं। हे जे नारळाचं क्रीम आहे हे केसांसाठी सुद्धा चांगलं आहे, खाण्यासाठी सुद्धा चांगलं आहे, चपाती भाजीला लावण्यासाठी सुद्धा चांगलं आहे। जिथे अमूल बटर वापरतो तिथे पावभाजीला किती मस्त लागतं म्हणून सांगू तुम्हाला। पावभाजीमध्ये हे जी क्रीम घालतो ना आपण, वारणा म्हणजे बटर घालतो आपण, त्याच्याऐवजी हे नारळाचं क्रीम घालून बघा। कोकणी पदार्थ जसतील आम्हाला पावभाजी जर कोकणात वापरायची असेल तर तुम्हाला या नारळाच्या फ्लेवरचं बटर जर तुम्हाला आम्ही दिलं, पीनट बटर चालतं की नाही, मग तसं हे नारळाचं बटर जे असतं वरचं, हे वापरून बघा एक दिवस खूप छान पावभाजी तयार होऊ शकते। पावभाजीमध्ये सुद्धा आता आठवण आलं म्हणून सांगतो, कोकम बटर सुद्धा चालतं। कोकम म्हणजे ज्याला आपण भिरंडेल म्हणतो किंवा मुठियाल म्हणतो, आगळ ज्याच्यापासून काढला जातो ते जे कोकम आहे, रतांबा, त्याच्या ज्या बिया आहेत त्याच्यापासून तेल काढलं जातं आणि त्या तेलाचा वापरसुद्धा ह्या पावभाजीमध्ये केला जाऊ शकतो। युक्ती पाहिजे। नारळाचा रस कसा काढायचा हे जर तुम्हाला समजलं असलं, एक दिवस करून बघा आणि प्रतिक्रिया जरूर कळवा। तुमच्या प्रतिक्रियांच्या नेहमीच प्रतीक्षेत असतो। धन्यवाद।